नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत म्युच्युअल फंड मध्ये की शेअर मार्केट मध्ये नक्की कशात इन्व्हेस्टमेंट करूया. चला तर बघूया मग. सर्वात पहिल्यांदा आपण बघूया म्युच्युअल फंड म्हणजे काय. मित्रांनो, आपण आपला पैसा एखाद्या फंड मॅनेजरला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, कुठे इन्व्हेस्टमेंट करायला, शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जेव्हा देतो तेव्हा आपण म्हणतो मी म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. आता शेअर मार्केट म्हणजे काय, तर आपण आपला पैसा डायरेक्ट एखाद्या कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवतो तेव्हा आपण म्हणतो मी शेअर मार्केटमध्ये स्वतः इन्व्हेस्टमेंट करतो. मग आता आपण बघूया नक्की म्युच्युअल फंड आणि शेअर मार्केट मधली डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट या दोघांमधले फरक काय. डीमॅट अकाउंट. मित्रांनो, म्युच्युअल फंड मध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर डीमॅट अकाउंट काढायची आवश्यकता नाही. पण जर तुम्हाला स्वतः शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्हाला एक ब्रोकरकडे डीमॅट अकाउंट काढावं लागतं. इन्व्हेस्टमेंट. मित्रांनो, एखाद्या म्युच्युअल फंडात जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपण एनएव्ही विकत घेतो. एनएव्ही म्हणजे काय, नेट ॲसेट व्हॅल्यू. समजा एखाद्या म्युच्युअल फंडचा एनएव्ही चालू आहे 25 रुपये आणि तुम्हाला त्या म्युच्युअल फंडामध्ये 500 रुपयांची गुंतवणूक करायची आहे, तर तुम्ही 500 डिवायडेड बाय 25 म्हणजे 20 एनएव्ही विकत घेता. ओके. आणि ते जेव्हा तुम्ही शेअर्स विकत घेता, शेअरमध्ये डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करता, तेव्हा मित्रांनो तुम्हाला एक शेअर घ्यावा लागतो एका कंपनीचा. मग समजा एखाद्या कंपनीच्या शेअरची किंमत आहे 25 रुपये आणि तुम्हाला 500 रुपये गुंतवायचे असतील तर तुम्हाला त्या कंपनीचे 20 शेअर्स विकत मिळू शकतात. गोल्स. मित्रांनो, प्रत्येकाचे काहीतरी गोल्स असतात, ध्येय असतात, बरोबर आहे. तुमचं समजा वय आता एक असं गृहीत धरू की आपण 22-23 वर्ष आहेत, नुकतेच तुम्ही कॉलेजमधून बाहेर पडलेला आहात आणि जॉब सुरुवात केलेला आहे, बरोबर. काही वर्षानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लग्न करायचं आहे. म्हणजे मित्रांनो तुमचं हॉरायझन 4 ते 5 वर्षांचं आहे की 4 ते 5 वर्षांमध्ये माझ्याकडे एक विशिष्ट अमाऊंट आली पाहिजे जी मला बँक जेवढी एफडी करून पैसा देईल त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त असेल, तर तुम्ही विचार करू शकता म्युच्युअल फंड्सचा. म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये पैसा जर कमवायचा असेल तर तुम्ही नक्कीच म्युच्युअल फंड हा तुमच्यासाठी चांगला ऑप्शन आहे. म्युच्युअल फंड सही आहे. पण विचार करा, त्याच वेळेला जर तुम्हाला 45व्या वर्षी रिटायर्ड व्हायचं आहे, म्हणजे तुमच्याकडे एक आजच्या घडीला 20-25 वर्ष आहेत आणि 45 एजला तुम्हाला फायनान्शियली फ्रीडम पाहिजे, पूर्णपणे तुम्ही फायनान्शियली मस्त रिटायर्ड झालेले असले पाहिजेत, असं जर तुमचं गोल असेल तर ते झालं लॉंग टर्म गोल. त्यासाठी मित्रांनो शेअर मार्केट सारखा चांगला पर्याय इतर कुठलाच असू शकत नाही. इन्व्हेस्टमेंट डिसिजन्स. मित्रांनो, जेव्हा आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपण आपले पैसे एखाद्या म्युच्युअल फंडाच्या फंड मॅनेजरला देतो आणि तो आपल्यासाठी डिसिजन घेतो की कुठल्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. आणि त्याच वेळेला जेव्हा आपण डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपण आपले शेअर्स कोणत्या कंपनीचे घ्यायचे हे आपण स्वतः ठरवतो विथ अवर ओन रिसर्च. हे म्हणजे झालं एखादी गाडी चालवण्यासारखं. एखादी गाडी आपण स्वतः चालवतोय आणि एखादी गाडी आपण दुसऱ्याला चालवायला देतोय. मित्रांनो, म्युच्युअल फंड म्हणजे तुमच्या गाडीचं स्टिअरिंग तुम्ही दुसऱ्याला दिलंय, दुसऱ्याच्या हातात दिलंय आणि मित्रांनो स्वतः इन्व्हेस्टमेंट करताय म्हणजे तुमच्या गाडीचं स्टिअरिंग तुम्ही स्वतःच्या ताब्यात घेतलंय, तुमच्या गाडीवर तुमचा पूर्ण कंट्रोल आहे. डायव्हर्सिफिकेशन चॉईस. मित्रांनो, म्युच्युअल फंड जेव्हा आपण विकत घेतो तेव्हा विकत घेताना म्युच्युअल फंडाचे अनेक वेगवेगळे प्रकार असतात. म्हणजे काय, तर स्मॉल कॅप म्युच्युअल फंड्स, मिड कॅप म्युच्युअल फंड्स, इंडेक्स म्युच्युअल फंड, ब्लू चिप म्युच्युअल फंड, असे अनेक वेगवेगळे प्रकार असतात. तुम्हाला त्याबद्दल थोडीफार स्वतःला माहिती असावी लागते आणि नंतर एकदा तुम्हाला ती माहिती झाली की नंतर तुम्ही स्वतः डिसिजन घेतला पाहिजे की मी कोणत्या प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय. आणि जेव्हा तुम्ही शेअर मार्केटमध्ये डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा तुम्हाला शेअर मार्केटमधल्या वेगवेगळ्या इंडस्ट्रीचं नॉलेज असावं लागतं आणि नंतर तुम्ही ठरवता एखाद्या पर्टिक्युलर इंडस्ट्रीमधल्या कुठल्या इंडस्ट्रीच्या शेअर्समध्ये मी स्वतः गुंतवणूक करतोय. हा दोघांमधला मूलभूत फरक आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, मी जर का माझी इन्व्हेस्टमेंट करतोय तर मला माझ्या केलेल्या इन्व्हेस्टमेंटवर किती रिटर्न्स मिळणार आहेत, किती इंटरेस्ट मिळणार. मित्रांनो, एक साधारणतः स्टडी जर केला तर आपण आपल्या म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा गुंतवणूक करतो, इन्व्हेस्टमेंट करतो, तेव्हा आपल्याला वर्षाच्या नंतर साधारणतः 10 ते 15% प्रॉफिट होऊ शकतो.
म्हणजे तेवढे आपले रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट असते. आणि तेच जर आपण आपला पैसा डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केला तर आपल्याला डिव्हिडंड मिळतो, म्हणजे कंपन्यांचा प्रॉफिट आपल्याला काही भाग मिळतो. कारण आपण जेव्हा स्वतः शेअर बाजारात गुंतवणूक करतो तेव्हा आपण त्या कंपनीचे मालक असतो, लक्षात घ्या. मग त्यामुळे आपल्याला डिव्हिडंड मिळतो, आपल्या शेअरची किंमत वाढते आणि त्यामुळे आपल्याला साधारणतः 20 ते 40% आपण आपल्या इन्व्हेस्टमेंटवर रिटर्न्स मिळवू शकतो, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, गुंतवलेले पैसे आहेत पण त्याची लिक्विडिटी काय? मित्रांनो, दोघांमध्ये सेम आहे. तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवलेत, आज तुम्ही ब्रोकरला एक ॲप्लिकेशन दिलं की माझे म्युच्युअल फंडातले पैसे काढून घ्या, 2 दिवसानंतर तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. तसंच शेअरच्या बाबतीत आहे. तुम्ही जर का शेअर आज विकले तर 2 दिवसानंतर तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतात. म्हणजे दोघांची लिक्विडिटी ही T+2 म्हणजे ट्रेडिंग डे +2 वर्किंग डेज ही असते. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रिस्क अँड गेन्स. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा आपण इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपण आपला पैसा एखाद्या प्रोफेशनल फंड मॅनेजरच्या ताब्यात देतो आणि तो आपल्याकरता सगळे डिसिजन घेऊन टाकतो. त्यामुळे तिथे काय होतं, रिस्क डायव्हर्सिफाय होते पण लिमिटेड होते. पण जेव्हा आपण शेअर मार्केटमध्ये डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपण जास्त रिस्क घेतो, म्हणजे आपण हाय रिस्क झोनमध्ये असतो. पण लक्षात घ्या, जर रिस्क लिमिटेड आहे तर गेन्स पण लिमिटेड आहेत, रिस्क हाय आहे तर गेन्स सुद्धा हाय असणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, म्युच्युअल फंड सही आहे, पण म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करायचे की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे, दोन्ही जरी चांगलं आहे तरी सुद्धा तुम्हाला पहिल्यांदा शेअर मार्केट शिकावा लागेल. कारण मित्रांनो, शेवटी तुमचा पैसा तुम्ही म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करताय, डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करताय, बँकेत ठेवताय, काही करा मित्रांनो, तुमचा पैसा शेअर मार्केटमध्ये फायनली इन्व्हेस्टमेंट होत असतो. मग शेअर मार्केटमध्ये जर आपला पैसा इन्व्हेस्टमेंट होतोय तर शेअर मार्केट काय असतो हे शिकायला नको का? मग मला सांगा मित्रांनो, शेअर मार्केट शिकायचं आहे तुम्हाला? जर तुम्हाला शेअर मार्केट शिकायचं असेल तर लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर मला मेसेज करा. मी तुमच्यासाठी सदैव हजर असेल. थँक्यू. बेस्ट ऑफ लक.